ऐकायला येत नाही. वयस्कर लोकांना फार प्रॉब्लेम असतो, आ करत असतात बघा. काय गरज नाही. चमचाभर कांद्याचा रस काढायचा, त्यात एक हिंमत घालायचा, कोमट करायचं, वस्त्रगाळ करायचं, कानात घालायचं, कापूस लावून झोपून टाकायचं. नॉर्मल लोकांनी फक्त 3 दिवस करायचं. आयुष्यात तुम्हाला कधी ऐकण्यात प्रॉब्लेम येणार नाही. ज्यांना ऐकायला येत नाही त्यांना करायला चालू करा. 6-7 दिवसानंतर हळूहळू ऐकायला यायला लागेल. 15 दिवस करा, खडखडीत ऐकायला यायला लागेल. खुश केलं तरी तिकडे लगेच आजोबांना ऐकायला जाईल. अशा पद्धतीने होईल. नाकात हाड वाढलंय, ऑपरेशन करतात, काही गरज नाही. 5 रिटा 3 कप पाण्यामध्ये टाकून 1 चमचा सुंठ पावडर घालायची आणि ते पाणी आठवत अर्धा कप करायचं 3 कपाचं. उरलं की ते गाळून घ्यायचं, वस्त्रगाळ करायचं, काचेच्याच बॉटलमध्ये स्टोअर करायचं आणि रोज रात्री झोपताना 2-2 थेंब नाकात घालायचं. 8 दिवसामध्ये नाकातलं हाड गायब. व्हिजिटिंग कार्ड देतो, लिहून घ्या, नाहीतर नंतर लिहून देतो सर झाल्यानंतर. ते सुद्धा करू शकतो आपण. म्हणजे नाकातलं हाड वाढणे वगैरे सगळे प्रकार निघून जातात. असे असंख्य इलाज आहेत, घरच्या घरी करू शकतो. कान फुटतोय, उसाचा रस काढायचा चमचाभर. काय करायचं, ते एखादं उसाचं कांड घ्यायचं, एक पेर घ्यायचं आणि ते जाळामध्ये टाकायचं, त्याला गरम करायचं, बाहेर काढायचं, त्यातनं रस काढायचं चमचाभर रस, त्यात एक चम्मच घालायचा, वस्त्रगाळ करून घ्यायचं आणि ते कानात घालून कापूस लावून झोपून टाकायचं. फक्त 3 दिवस करायचं. 4थ्या दिवशी जायचं. कुठल्याही डॉक्टरने सांगितलं पडद्याला होल आहे तर आयुष्यात तुम्ही सांगाल ती ट्रीटमेंट मी तुम्हाला फुकट द्यायची. पडद्याचं होल वगैरे सगळं लगेच मोजून जातं 3च दिवसात. कितीतरी गोष्टी आहेत अशा. आता स्त्रियांना बघा की इकडं वगैरे काळं होतंय दागिन्यांमुळे इथं काळं झालेलं असतं. किंवा वांग येतो बघा बऱ्याच लोकांना. 3 मिनिटांमध्ये वांग घालवू शकतो 50%. 3 मिनिटांमध्ये. 4था मिनिट सुद्धा लागत नाही आणि लावू पण नका. लिंबू घ्यायचा, खायचा सोडा टाकायचा त्याच्यावरती आणि ते चोळायचं. फक्त डोळ्यात जाऊ द्यायचं नाही, असं चोळायचं. किंवा इकडे दागिन्यांच्यामुळे जे झालं असतं काळं त्याला चोळायचं. 1 मिनिट पूर्ण चोळायचं, 1 मिनिट थांबायचं, 3ऱ्या मिनिटाला धुवून टाकायचं. आत्ताचं बघायचं नाही, 3 मिनिटानंतरचं बघायचं. 50% पेक्षा जास्त निघून गेलं. सलग 7 दिवस जर केला तुम्ही तर पूर्ण वांग निघून जातो किंवा इथलं दागिन्यांमुळे झालेलं काळं ते निघून जातं. अजून करू शकतो. दूध घ्यायचं, एक 5-6 चमचे दूध घ्यायचं, त्यात लिंबू पिळायचा, एक अर्धा तास ते ठेवायचं. अर्ध्या तासानंतर ते पूर्ण मिक्स करायचं, परत चेहऱ्याला लावायचं. कुठल्याही प्रकारचा मेकअप करायची गरज नाही. आठवड्यातून एकदा केला तर आठवडाभर चेहऱ्याला पूर्ण ग्लो राहतो. पूर्ण असं म्हणजे गोल्डन कलरची तुमची स्किन व्हायला लागते. किती सोपं आहे. तुळशीच्या पानांचा रस जरी लावलात रात्री आणि सकाळी धुवून टाकलात तरी सुद्धा तुम्हाला कुठल्याही ब्युटी पार्लरमध्ये जायची गरज लागणार नाही, कधी मेकअप करायची गरज लागणार नाही. चेहऱ्यावरचे काळे डाग वगैरे सगळे निघून जातात. भरपूर आपण करल तेवढं कमी आहे. इतकं दिलेलं आहे भरभरून. तुरटीच्या पाण्याने जर सलग 8 दिवस आंघोळ केला तर खाज कधी तुमच्या आयुष्यात कधी तुमच्या हातापायाला खाज सुटते. कुठेतरी बघा की खरूज नाहीता गज करणं असल्या ज्या गोष्टी आहेत ह्या आयुष्यात कधी होणार नाही. पण 8 दिवस सलग आंघोळ करायची. सलग 8 दिवस. 6 महिन्यातून 3 महिन्यातून 8 दिवस करायची, परत 3 महिन्याने 8 दिवस करायची, परत 3 असं वर्षातून 4 वेळा तुम्ही आंघोळ करायची. काही प्रॉब्लेम येणार नाही. घामाची दुर्गंधी कधी येणार नाही. घाम जास्त येतो, हातापायाला सर्दी सुटते. सुपारीचं खांड जर खाल्लात सकाळी आणि संध्याकाळी 1 तर 15 दिवसात हातापायाला सुटणारी सर्दी ऑटोमॅटिक कमी येते. कितीतरी गोष्टी आपल्याकडे आहेत, करत नाही. लहान मुलांची छाती भरते, आपण काय करतो लगेच जाऊन त्यांना वाफ देतो. काय गरज नाही वाफ द्यायची, देऊ नका. तिथं जर नाही बरं वाटलं तर पुढच्या दवाखान्यात न्यायला लावतात. पुढच्या दवाखान्यात जरी न्यायची वेळ आली आणि तिथं गेल्यानंतर कसं माहिती का, तुम्हाला सांगतो 100 प्रकारचे रिपोर्ट्स काढायला लावतात. आपल्याला पण काढायला लावतात. आपण पण गेलो तर बघा ते डॉक्टर काय बघायच्या अगोदर हे रिपोर्ट घ्या, ते रिपोर्ट घ्या. 100 रिपोर्ट बघणार आणि त्यातनं एक काहीतरी सांगणार. तर सर्दी झाली, काय झालं, अमुक झालं, छाती भरली, लहान मुलांची असो किंवा वयस्कर लोक असो, काय गरज नाही. अर्धा चमचा मोहरी घेऊन चेचायची, 1 थेंब मध घालायचं, त्याचा फक्त वास द्यायचा 10 मिनिटं बाळाला. छातीजवळ असं पकडला त्याचा वास जाईल ना तर तसं 10 मिनिटात बाळ पूर्ण बरं होतं. अर्ध्या तासात आल्याला विकनेसही निघून जातो. किती खर्च येणार याला? 1 रुपया. 50 पैशाची मोहरी आणि 50 पैशाचा मध समजा, 1 रुपयामध्ये बाळ ठीक होते. तिथे गेला तर किमान तुम्हाला आठवडाभर सोडत नाही. दवाखान्यात जर पुढच्या ऍडमिट करून घेतलं तर असं जरी वेळ आली तरी तुम्ही 10 मिनिटात ते बाळ बरं करू शकताय. लहान मुलांच्या पोटात दुखतंय, खात पीत नाहीत किंवा सगळ्यांनाच चालतं बरं का. लहान मुलांना वावडिंगा आणायच्या, वाटीभर पाण्यामध्ये 1 चमचाभर वावडिंगा भिजत घालायच्या रात्री. सकाळी उठल्यानंतर हे पाणी कडक उकळवायचं वावडिंगा सहित आणि नंतर गाळून घ्यायचं आणि वाटीभर पाणी थोडं करून बाळांना पाजायचं. पोटातले कुठलेही आजार असू द्यात सगळे निघून जातात. टोक संभापूरच्या इथं कुठलं गाव ते अंबप मध्ये एक बाळ होतं आणि सारखं शी करताना त्याच्या म्हणजे रक्त यायचं आणि सारखं रडायचं. ते 10 मिनिटं थांबायचं आणि 2 तास रडायचं, अशी तक्रार होती त्याची. तर त्या बाळाला सुद्धा काय झालं,
की एका डॉक्टरकडे गेल्यानंतर स्कॅनिंग केल्यानंतर सांगितलं की ऑपरेशन करायला पाहिजे, आतड्यांना गाठी झालेले आणि ऑपरेशन